विधिमंडळ परिसरामध्ये प्रवेशासाठी आवश्यक असणाऱ्या प्रवेश पासाची विक्री चौकशी करावी आणि विक्री करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करावी या संदर्भातले निर्देश तालिका सभापती कृपाल तुमाने यांनी दिलेले आहेत। विधान परिषदेमधील सदस्यांनी प्रवेशासाठीच्या अभ्यागताच्या पासेसची 1,500 रुपयांमध्ये विक्री होत असल्याचा आरोप केला आणि याची चौकशी करण्याचे निर्देश तुमाने यांनी दिले। ही एवढी गर्दी कशी काय झाली, कोणाला पासेस देण्यात आलेले आहे याची चौकशी करण्याचे आदेश मी दिलेले आहे। आणि काही लोक सांगतात आम्ही विकत घेतल्या, कोणी म्हणतात आम्ही 1,500 घेतल्या, कोणी म्हणतात आम्ही 5,000 घेतल्या, कोणी म्हणतात आम्ही 10,000 घेतल्या। ते विकणारे अधिकारी कोण किंवा विकणारे कर्मचारी कोण किंवा या डुप्लिकेट तर नाही ना। या अनेक प्रकारचे असे गंभीर विषय या ठिकाणी उत्पन्न झालेले आहेत, त्यामुळे याची चौकशी होणे गरजेचे आहे।